अकोला जिले के मुर्तिजापुर तालुका के पोही से रेस्क्यू टीम ने एक गर्भवती महिला को तट पर लाया। तपकली नदी में बाढ़ आने के कारण दोनों मार्गों पर पुल से 5 फीट पानी भर गया था, जिससे पहुंचना संभव नहीं हो सका, इसलिए रेस्क्यू टीम ने महिला की सहायता की। अकोला जिले के मुर्तिजापुर तालुका के पोही गांव में एक गर्भवती महिला को अस्पताल जाना था। हालांकि पोही से माणा रोड पर पोही गांव से मुर्तिजापुर और उमा नदी एक हिवारा कोडे रोड पर तपकली नदी में बाढ़ आने के कारण दोनों मार्गों पर पुल से 5 फीट पानी भर जाने के कारण पहुंचना संभव नहीं हो सका। दीपक सदाफले और ह्यूमैनिटेरियन डिजास्टर मैनेजमेंट फाउंडेशन के संत गाड़गे बाबा इमरजेंसी सर्च एंड रेस्क्यू स्क्वाड के सदस्य रेस्क्यू ऑपरेशन वाहन के साथ मौके पर पहुंचे और गर्भवती महिला को रेस्क्यू कर अकोला के जिला महिला अस्पताल पहुंचाया। ग्राम पोही तालुका मुर्तिजापुर जिला अकोला येथे दोन्ही नदीला पूर आल्यामुळे आमच्या गावामध्ये अतिशय महिलेला प्रसूतीच्या वेदना होत होत्या, तेव्हा आम्ही माननीय मोहिते साहेब यांच्याशी संपर्क साधला। मोहिते साहेबांनी आम्हाला तुरंत दीपक सदापडे साहेबांचा नंबर दिला आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला। त्यांच्याशी संपर्क साधल्याबरोबर ते आमच्या पोहीला संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध बचाव पथक पिंजर तालुका बार्शीराखडी जिल्हा अकोला यांनी संपर्क साधल्याबरोबर 25 मिनिटांमध्ये ग्राम पोही येथे हजेरी देऊन महिलेला रेस्क्यू करून आमच्या नदीच्या अलीकडे काढून संबंधित ॲम्ब्युलन्समध्ये आणून 108 आणि त्यांच्या रेस्क्यू टीमचे मी खूप खूप आभार मानतो। अकोल्याचे RDC संजय खडसे सर यांनी फोनवरून रात्री माहिती दिली की पोही गावामध्ये 25 वर्षीय महिला गर्भवती आहे आणि तिला मुर्तिजापूर येथे तात्काळ आणणे गरजेचे आहे, परंतु पोही ते हिवरा कोवडे गाव आणि पोही ते माना या दोन्ही मार्गावरील नदीच्या पुरामुळे पुलावर पाणी आणि ते मार्ग बंद आहेत, तरी आपण तात्काळ रेस्क्यू ऑपरेशनसाठी रवाना होऊन जा। तर या ठिकाणी आम्ही त्यांच्या आदेश सरांच्या आदेशाने मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक पिंजर आणि तालुका बार्शीराखडी जिल्हा अकोला रेस्क्यू वाहन शोध बचाव साहित्याने आमचे सहकारी घेऊन आम्ही अवघ्या 25 मिनिटात या घटनास्थळी पोहोचलो। इथं पाहिले असता नदीवर पुलावर 3 फूट पाणी आणि पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे आम्ही स्विमिंग करत पलीकडल्या काठावर गेलो आणि त्या ठिकाणी त्या महिलेला खाटेवरती बॅकअप केले आणि मानवी साखळी तयार करून टोरिंग साखळी तयार करून वायर रोप लाईफ रिंग आणि लाईफ जॅकेटच्या साह्याने त्यांना सुखरूप आणले आणि 108 मध्ये पुढील उपचारासाठी मुर्तिजापूरला रवाना केले। या घटनेसाठी अभयसिंह मोहिते सर उपविभागीय अधिकारी मुर्तिजापूर, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळेसाहेब आणि पोईचे सरपंच किशोरभाऊ नाईक हे सुद्धा वरच्यावर आमच्या संपर्कामध्ये होते। एकूण एका तासाच्या अथक प्रयत्नाने आणि जिद्दीने कसोशीने आम्ही त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलं। या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळेसाहेब यांचं सुद्धा सहकार्य लाभलं। धन्यवाद। जीवरक्षक दीपक सदापळे पिंज। लव्ह यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि।